Dr. Shilpa Naik and welcome to Urban Oasis. Please subscribe to my channel and press the bell icon below. आपण आज 3 प्रकारच्या फुलांच्या पाकळ्यांपासून गुलकंद कसा बनवायचा ते बघूयात. ही फुलं आहेत जास्वंद, गोकर्ण आणि गुलाब. ही फुले जी आपण आज वापरणार आहोत ती आपल्या घरच्या बागेमधीलच असलेली उत्तम. म्हणजे आपल्याला खात्री असते की यावर काहीही पेस्टिसाइड्स किंवा केमिकल्स मारलेले नाहीत. मी झाडांवर काहीही स्प्रे करत नाही. कांदा, लसूण पाणी वगैरे पण नाही. सर्व मातीमध्ये घालते आणि फक्त ऑर्गॅनिक नॅचरल गार्डनिंग करते. फुले संध्याकाळी तोडलेली बरी, कारण दिवसभर ती पक्ष्यांसाठी झाडावर राहू द्यायची. हे जास्वंदीचं फूल. जगभरामध्ये जास्वंदीच्या 200 पेक्षा जास्ती व्हरायटीज बघायला मिळतात. पण आयुर्वेदामध्ये ही लाल रंगाची जास्वंद आणि मुकी जास्वंद ही ह्याला खूप औषधी गुणधर्म आहेत आणि हीच ट्रेडिशनली वापरली आहे. तर आता आपण याचे औषधी गुणधर्म बघूयात. जास्वंदीमध्ये हीलिंग प्रॉपर्टीज आहेत, बरं करण्याच्या प्रॉपर्टीज. अँटी एजिंग, अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे त्या कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये पण वापर होतो. डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी, नाकातून रक्त वाहणं यासाठी उपयोग होतो. शिवाय बीपी पण कमी करायची ताकद आहे आणि कोलेस्ट्रॉल पण. या जास्वंदीचं झाड फक्त कटिंग लावून येतं, तर तुम्ही नक्की ह्याचं कटिंग आपल्या बागेत लावावं. हे फुल आहे गोकर्णाचं. याला संस्कृतमध्ये अपराजिता, विष्णुकांता, गिरीकर्णी म्हणतात. पांढरा जांभळा रंग पण असतो या फुलांचा. शिवाय सिंगल व्हरायटी, डबल व्हरायटी असते. ही मी डबल व्हरायटी वापरणार आहे. गुलकंद करण्यासाठी कोणती पण व्हरायटी चालते. भारतामध्ये तसेच साऊथ ईस्ट एशिया म्हणजे मलेशिया, इंडोनेशियामध्ये ही फुले नॅचरल फूड डाय म्हणून वापरली जातात. भातामध्ये, तसेच सॅलड्स, केक्स, कुकीज मध्ये वापरतात. या फुलामध्ये एक अँथोसायनाइन नावाचा केमिकल असतो, त्यामुळे हा त्याचा स्पेशल कलर येतो. गोकर्णाचा वापर आपल्या ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक औषध म्हणून आयुर्वेदामध्ये वापरला गेला आहे. तर याचा औषधी उपयोग आपण बघूया. ताप कमी करायला, इन्फ्लमेशन, पेन कमी करायला याचा वापर होतो. डायबिटीसमध्ये वापरतात. शिवाय मेमरी बूस्ट करायला, एन्झायटी, स्ट्रेस, डिप्रेशन पण फाईट करतं. गोकर्णाचं झाड बियांपासून खूप इझिली वाढते आणि या झाडाला सहसा कीड लागत नाही. हे गुलाबाचं देशी व्हरायटी गुलाबाचं फूल आहे. ह्यालाच एडवर्ड व्हरायटीचं म्हणतात किंवा रोजा दमासियाना. आपल्या घरच्या बागेतील कोणत्याही प्रकारचा गुलाब गुलकंद करण्यासाठी चालतो. मी सर्व वेगवेगळे प्रकारचे गुलाब वापरते गुलकंद करण्यासाठी. गुलाबाचे आता आपण औषधी गुणधर्म बघूयात. गुलाबामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई असते. शिवाय कॅल्शियम आणि आयर्न पण असते. ट्रेडिशनली गुलाब आपल्या भारतात औषध म्हणून वापरण्यात आला आहे. गुलाबामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. स्ट्रेस घालवतो. रोज प्रमोट्स रिलॅक्सेशन, डायजेशनला पण हेल्प करतो. शिवाय त्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज असतात. देशी गुलाबाचं झाड कटिंग पासून इझिली लागतं, पण ह्याला काटे खूप असतात आणि हे झुडूपवजा झाड असतं आणि ह्याला सपोर्ट लागतो. तर आता आपण ह्या 3 फुलांच्या पाकळ्यांपासून गुलकंद कसा करायचा बघूयात. खूप सोपी रेसिपी आहे. प्रथम बाटली स्वच्छ धुवून घ्यायची आणि उन्हामध्ये वाळवायची. त्याच्यामध्ये पाणी नाही राहता कामा अजिबात. नंतर खडीसाखर पावडर करून घ्यायची. गुलकंदासाठी पत्री खडीसाखर वापरतात. यालाच धागा असलेली किंवा दोरा असलेली खडीसाखर पण म्हणतात. ही खूप औषधी असते. तर या खडीसाखरेचे तुकडे बत्त्यांनी जरा कुटून मग मिक्सरमधून बारीक करायची. पण जी गुलकंदासाठी फुलं तोडलेली आहेत ती स्वच्छ धुवून कापडावर सावलीमध्ये वाळवून घ्यायची. टिश्यू पेपरवर वाळवली तरी चालतात. तर स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये 2-3 टेबलस्पून खाली ही खडीसाखर पावडर टाकायची. नंतर फक्त फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायच्या, बाकी सर्व टाकून द्यायचे. या पाकळ्या घालायच्या, जराशा चमच्यानी दाबून घ्यायच्या आणि परत एक लेयर खडीसाखरेची पावडर टाकून द्यायची, म्हणजे ह्या पाकळ्या झाकल्या गेल्या पाहिजेत.
नंतर टिश्यू पेपर लावून किंवा एखादा कॉटनचं कापड लावून रबर बँडने पक्क बंद करायचं आणि मग दिवसभर या बरण्या उन्हात ठेवायच्या. तुम्ही ऊन येणाऱ्या खिडकीमध्ये पण ठेवू शकता आणि संध्याकाळी घराच्या आत आणायच्या. चमच्यानी जरा स्टर करून घ्यायचं, वरखाली करायचं. पाकळ्या आणि खडीसाखरेचे खडे झाले असतील तर ते तोडून घ्यायचे आणि रात्रभर झाकण लावून ठेवून द्यायची बाटली. दुसऱ्या दिवशी तुम्ही परत त्याच्यामध्ये स्वच्छ फुलांच्या पाकळ्या घालू शकता. त्याच्यावर परत लेयर्स करून घ्यायचे आणि उन्हामध्ये ठेवून द्यायचं. 2 दिवसांनी कधीही वापरला तरी गुलकंद चालतो. जितका मुरेल तितका गुलकंद छान लागतो. हा झाला गुलकंद तयार. हा वर्षभर तुम्ही केव्हाही खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. ह्याच गुलकंदामध्ये लिंबू पण पिळता येतं आणि मग असा झालेला स्क्वॉश इन्स्टंट सरबत, ड्रिंक्स, मॉकटेल्स, कॉकटेल्ससाठी वापरू शकता. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुढच्या आठवड्यामध्ये मी या स्क्वॉशपासून समर ड्रिंक्स कसे बनवायचे ह्याची रेसिपी सांगत आहे. ती नक्की बघा. बघा किती सुंदर रंग आलेत सर्व गुलकंदाला. हे सगळे नॅचरल कलर्स आहेत. गोकर्णचा रंग पर्पल झाला आहे, जरा जांभळट, कारण त्याच्यामध्ये मी लिंबू घातलेला आहे. हा गुलकंद मी आता ड्रिंक्ससाठी, समर ड्रिंक्ससाठी वापरणार. नंतर गुलाबामध्ये लिंबू नाही घातलेलं, पण ह्याला व्हायला थोडासा वेळ लागेल हा गुलकंद, पण तरी मी असाच वापरणार आहे ड्रिंक्समध्ये. आणि हा जास्वंदीचा गुलकंद तर बघा काय सुंदर रंग आला आहे. मुलांना तर एकदम टेम्पटिंग होतात ही सरबत. तुम्ही पाण्यामध्ये घालून डायरेक्ट हे सरबत पण बनवू शकता ह्या गुलकंदाचं. मी समर ड्रिंक्स बनवणार आहे, यामध्ये पण लिंबू घातलेला आहे, म्हणून हा लवकर असा पातळ झालेला दिसतो आहे. नाहीतर थोडासा वेळ लागतो मुरायला. हा गुलकंद उन्हामध्ये रोज 5-6 दिवस तरी गुलकंद उन्हामध्ये ठेवायचा. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? नक्की खाली कमेंट करा, म्हणजे मी मराठीमधून अजून असे व्हिडिओज बनवत जाईन. If you like this video, please press the like button, please subscribe to my channel and please comment in the comment box below. Also don't forget to press the bell icon. Thanks for watching. See you next week.